नमस्कार, द कॉलमच्या जॉब कॉलममध्ये मी ऐश्वर्या तुमचं स्वागत करते. सध्याच्या काळात बेरोजगारांपुढील प्रश्न ओळखून आम्ही तुम्हाला जॉब कॉलमच्या माध्यमातून विविध क्षेत्रांमध्ये नोकरीसाठी कुठे संधी आहे, त्यासाठी कसा अर्ज भरावा याची माहिती तुम्हाला सांगणार आहोत. चला तर मग सुरू करूया UPSC पासून. UPSC मध्ये एकूण 363 जागा उपलब्ध आहेत. प्राचार्य या पदासाठी जागा रिक्त असून यासाठी शैक्षणिक पात्रता, पदवीधर, पदव्युत्तर पदवी आणि 10 वर्ष अनुभव गरजेचा आहे. वयाची अट 13 मे 2021 रोजी पर्यंत 50 वर्ष असली पाहिजे आणि यासाठी SC ST साठी 5 वर्ष सूट असून OBC साठी 3 वर्ष सूट आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतात आहे. यासाठी लागणारी फी जनरल OBC आणि EWS साठी 25 रुपये असून SC ST PH आणि महिलांसाठी कोणत्याही प्रकारची फी नाही. या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. अर्ज भरण्याची शेवटची तारीख 29 जुलै आहे. अधिक माहितीसाठी अधिकृत वेबसाईट upsc.gov.in यावर चेक करा. दुसरी भरती इन्कम टॅक्स डिपार्टमेंटसाठी आहे. यासाठी एकूण 155 जागा उपलब्ध असून एकूण 3 पदे आहेत. त्यामध्ये पहिले पद आयकर निरीक्षकासाठी आहे आणि यासाठी एकूण 8 जागा आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता, पदवीधर संबंधित क्रीडा पात्रता असणं गरजेचं आहे. यासाठी वयाची अट 1 ऑगस्ट 2021 पर्यंत 18 ते 30 वर्ष असणं गरजेचं आहे. OBC साठी 5 वर्षांची सूट असून SC ST साठी 10 वर्ष सूट आहे. दुसरे पद कर सहाय्यकासाठी असून यासाठी एकूण 83 जागा आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता, पदवीधर, क्रीडा पात्रता आणि डेटा एंट्री गती प्रति तास 8000 की असणं गरजेचं आहे. यासाठी वयाची अट 1 ऑगस्ट 2021 पर्यंत 18 ते 27 वर्ष असणं गरजेचं आहे. OBC साठी 5 वर्षांची सूट असून SC ST साठी 10 वर्ष सूट आहे. तिसरे पद मल्टीटास्किंग स्टाफसाठी असून यासाठी एकूण 64 जागा आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण आणि संबंधित क्रीडा पात्रता असणं गरजेचं आहे. यासाठी वयाची अट 1 ऑगस्ट 2021 पर्यंत 18 ते 25 वर्ष असणं गरजेचं आहे. OBC साठी 5 वर्षांची सूट असून SC ST साठी 10 वर्ष सूट आहे. या सर्व पदांसाठी नोकरीचं ठिकाण मुंबई असून यासाठी ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे. यासाठी कोणत्याही प्रकारची फी आकारली जाणार नसून अर्ज भरण्याची शेवटची तारीख 25 ऑगस्ट 2021 आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. यासोबतच मी ऐश्वर्या आता तुमचा निरोप घेतेय. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नोकरीसाठी इच्छुक असणाऱ्यांना ही माहिती नक्की कळवा.